काल उलोंचे मग सैरी उलोंची तू चांगले ऐक अहो सांगता येतो अगं अगं बसून उलय आम्ही मग काम करतो बस बाय माय तो बँड हाऊस शिकलो चारली असाले होय ताज्या पुताचे बर्थडे का पहिला गम का ना ती बी लाख आली ती कोणती सुबाती अक्का तांका बरं पहिला गे आमका बोगलाय होय गीताम का पहिला वय मग आमका गीता पोना आमचे पोयर फंक्शन झालं आमच्या फंक्शनला बरे खाऊन पुरा गेला ताच्या फंक्शन आपू जायला का तो काही मागीर आपयता कोण ना गो काल आपयता आज रातीक बर्थडे राती झाला आली केला पूजा आता दम पारली होय गे रातीक बर्थडे आज रात्री नाही गो फाल्यां राती गो मला राती गे हा मग त्याला बिल आणि सांगले आज रातीक सांगलो गिफ्टेड वस्तू का सांगले काल मेले आणि ती म्हाका गोत्तू ना हे माय भोर आमच्या फंक्शनला गायला बरे करलं समा खाऊन गेला मग 4-5 बाटल्या आणले ते पुरा खाली माय कच्चे ताज्या फंक्शनला आपोला सांगल्यार हा बरे खाऊनी गेला वरनी गेला गो उंड वदा कुंड वदा होय आपले तर बरे असले तरी आमका येऊशी येत आले नाही माय आपले तर बरे असले ते रांचे कोणे भितर वसून ते वसून मास इटल्याला खाऊन येत आले ते रांचे कडून तू येता घेता आता काय करून जाता गो आता आपोवना गे आता आम्ही रांदी जत्तू पडता आपय नाही तो आणि कोण ना कोणाक गोत्तू आपयता गिना घेऊन तू सांगता आज राती म्हणून आता सांग झाली आणि काही आपोवचे नाही माय ताले असाले विश्वास आली गोडविल असताना मात्र येऊचे या बालभूषाच्या तर काय जायला आली ताडी असल्यावर बटले मिळतात तसे देखून येऊनचे वय आणि काही मुखार मिळल्यावर खाले म्हणता तू ताचे तोंड तू पडेला तिशीन वंगटे तोंड काय सीधा याच्यावे ताका पडव कुत्तला आली आणि उलव केला तू बसलाच नव्हत तू माहितो वडलो पिऊंड ना पहिल्यांदा तो घाणा वास येता तो आता आईल्यावर खायला करताय गो तू आपोंक म्हणे तो याला बाई तो वडलं बसलाच तो कान गल्लो तो होताय ये माय हा माझ्या पुताच्या हा बर्थडे का पण हा देव बरे करू अरे गो ओ ये इन्व्हिटेशन दिनातले वडलातले किती आहे आमका टाइम लाली बाई आमका का जरा रोसा प्रवसुक असलेली बाई वही नांतरे ना पण एक संजय एक पोटी येऊन उसा नाही पड्या संजेर गी वय पळ्या संजय अबे तुका सांगू ना तू एक काय डंको कोणाकोणाच्या ऐकून उलोवंक बरं असा ना काय बेश्टेंत एक उलोवच्या पहिले समजून घालण्यान उलय गो तांचे आमच्या सुमातीचे बरं सांगून ये आता काय झालं काय बोलणार तुम्ही ते एक काजारा कापूंक एक लायलो हा त्या घरा गायलो आमच्या घरा येऊला हा तशी ताजी कोपर सांगूला आल्या जायत कसं आम्ही येता आमका टाइम असल्यावर आम्ही येता तर पळता ट्राय करता जायते ए या मात ये जायत देव बरं कॉमेंट जायत ओके ओके अरे गो तुका आम्ही पहिल्यान सांगला कोणाची खबर उलयताना जागृतायन उलयजे म्हूण तांच्या ऐकून बरं उलोवचे नाही आता तो आपण ते एक क्लास आले थाले सांगले आता तो ऐकायला आपण गेलो आता आम्ही उलयले परत ऐकून आणि गे खंयच्या तोंडान आम्ही येचे गो इतले उलोवन ऐकायले तर इन्व्हिटेशन दिता गी तो Invitation? ऐकवला ताडे इन्व्हिटेशन दिला तो आपण गायल्लो देखून दिला आता झाला थाले ऐकवलं तू घेत राह आम्ही ह्या पाल्या आमका रांदूक लाकाले जायत आमका रांचे लाका असून काऊ लायल्यार झाले तिथलेच जायत हा आणि असा पळे म्हज्या विशयानंतर उलोवन आली तसो विचारली न्ही हांकां आपयना जाल्यार आपोवना म्हणटात आनी आपयल्यार आनी शेंदे फाटल्यान उलोवचें जाल्यार येतात गे हिंगे येना जाल्यार आसूं दी म्हजें काम जालें हांव वेता